हॅलो गायस, आता आम्ही वयता मारुती मंदिर सावरकटो. हे आज शेनवार बी भैया म्हणपा लागलो मारुती मंदिरा वचून या. चल गायस आता या. गायस आता आम्ही सद्दा वयता मारुती मंदिर. मारुती मंदिर सावरकटो हनुमान पसंद देव कॅमेराचे सारखो दिसना दिसलो. ते एक न्हंय बी आसा बारकेली हांगा हे हनुमान माझे मरे हे माझे पावरे मागविले सगळं हांगा ती एक न्हंयशी आसा बारकेली. या मध्ये सकल व्हिडिओ कसं दिसला बरं दिसले तर लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर. बाय.